अरे मेल्या तुला किती वेळा सांगितलंय ती 11ला सुटता. अरे माका माहिती आहे ना ती 11:15 सुटता. अरे आता माझा नेट बंद आहे ना तो दाखवला असता. तू माका नेट बद्दल काय सांगता? मी माझ्या काका मामी मावशी सगळ्यांका सोडून इलय. अरे मोठेपणा सांगू नको, मी त्यांना आणूक जातोय. अरे ए भावा शिन्नू, भांडा नको. आणि खायच्या गाडीबद्दल बोलतास? तुतारी रे तुतारी 12:05 सुटता. 12:05 सुटता. हा भावाशी पोचलोस तू मालवण स्टँडला. हा आता थैसून तू पहिलं लेफ्ट मार. अरे पण स्टँड तर उलटा बाजू का. हा आता तुका थैसून राईट घेऊचा. हा आता थंय गेल्यावर ना तुका एक फेमस गणपतीचं मंदिर गावतला. अरे मंदिर आपला तुका गणपतीचं मंदिर नाही माहित? अरे फेमस हा. अरे त्या गणपतीचं मंदिर हो दादा, मेढ्याचं गणपती. मेढ्याचं गणपती. हा, मेढ्याचं हा, गणपती. मेढ्याचं हा. गणपती. हॅलो हॅलो. हाँ हेलो मेढ्याचं गणपती. अरे किधर है तू मेरा भाई? मैं सुना तू गांव में कोकन में, अरे मेरे लिए कुछ ला गाँव से. अरे वो तेरे इधर का फेमस नहीं क्या काजू? कौन सा वो? झटे काजू. हाँ वही वो झा झंटे काजूला. मालवण पाण्यामध्ये किल्ला, पाण्यामध्ये किल्ला नाही, मालवण पाण्यामध्ये. यो डोम कावल्यासारखं कित्याक बघता? सूर चुकीचो लागलो की काय? पाहुणी मनामध्ये भरला, मालवण पाण्यामध्ये किल्ला. मनामध्ये भरला किल्ला दिसे